अयोध्येच्या श्रीराम जन्मभूमी बाबरी मस्जिदचा विवाद सोडवण्यासाठी सर्वोच्च न्यायालय आणि पंतप्रधान मोदी यांनी तातडीनं पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडवावा अशी विनंती MIT विश्वशांती विद्यापीठ पुणे यांच्यातर्फे संस्थापक विश्वनाथ कराड यांनी केली आहे. MIT संस्थापक विश्वनाथ अप्पा कराड यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की भविष्यात भारत देशामध्ये प्रचंड अनागोंदी, गैरसमज, संशयाचं वातावरण निर्माण होऊन त्याचं पर्यावसान भविष्यात कदाचित मोठ्या प्रमाणात हिंसाचार आणि विध्वंसामध्ये होऊ शकतं. भविष्यातील हा धोका ओळखून सर्वोच्च न्यायालय आणि पंतप्रधान मोदी यांनी सर्वमान्य तोडगा काढायला हवा. 30 एकर जागेवर एक भव्य श्रीराम मंदिर आणि त्याचबरोबर इतर धर्मियांच्या प्रार्थना स्थळ व्हावीत, त्याचबरोबर श्रीराम मानवता भवन व्हावं अशी इच्छा MIT संस्थापक विश्वनाथ अप्पा कराड यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. असे की राम हा या भारतीय संस्कृतीचा आत्मा आणि त्याच्या नावाने या ठिकाणी राम मंदिर व्हावं याच्याबद्दल कुठलंही दुमत होऊ शकत नाही. कारण का भारत देशाचा 1000 वर्षाचा इतिहास पाहिला तर याला विशेष महत्व आणि या भूमिकेतून या ठिकाणी या विश्वधर्मी श्रीराम मानवता भवनची कल्पना जेव्हा 2010 साली मांडली गेली, सुदैवाने माझ्या शेजारी पठाण इस्लाम धर्माचे गाडे अभ्यासक कुलगुरू बसलेले आहेत. असे अनेक कुलगुरू, अनेक शिक्षा संसदेतील मंडळी, वैशांस कुलगुरू आमचे भटकरसारखे चर्चा करून ही संकल्पना समोर आली आणि त्याच्यामधून निर्माण झालं की प्रत्यक्ष राम जन्मभूमीच्या जागेवर पूर्णपणे श्रीराम मंदिर उभं राहावं आणि त्याच्याकरता सुमारे 30 एकर जमीन 70 एकरापैकी देण्यात यावी आणि पहिल्यांदा अत्यंत भव्य दिव्य असं खरं म्हणजे बोलायचं की नाही मला माहीत नाही, पण मकरांना मार्बलमध्ये इतकं सुंदर मंदिर व्हावं की कुठल्याही ठिकाणचं जगातलं सुंदर असं मानवता भवन उभं राहील आणि मंदिर उभं राहील अशी कल्पना केली. आणि मग श्रीमद भगवद्गीता ज्ञान भवन, श्रीमद पवित्र पुराण ज्ञान भवन, पवित्र बायबल ज्ञान भवन, पवित्र त्रिपिटक ज्ञान भवन अशी प्रत्येक धर्मकारका भारत देश हा आपला संकल्पना आपण सगळेजण एकाच आईची लेकरं, भारत मातेचीही लेकरं असतो, हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, अशी आमची धारणा या संस्थेचं अभ्यास आणि चिंतन आहे. आणि या भारताने सर्वांना सामावून घेतलेलं आहे आता 1000 वर्षापासून. या सर्वांचा विचार करता या 70 एकरावर ही संकल्पना सादर करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये विश्वधर्मी श्रीराम मानवता भवन असतो आणि याचा केंद्रबिंदू हा श्रीराम आहे.